नमस्कार. आज आपण मालवणी पारंपरिक पद्धतीने मोदक माशाचं सार कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर हे आहेत ते मोदक मासे, असे पांढरसर रंगाचे असतात. तर हा एक वाटा आहे मोदक माशाचा. तर चवीला हे सार भाताबरोबर खूप छान लागतं. तर हे मासे पहिले आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. तर 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. याच्या दोन्ही बाजूने जी खवलं असतात ती अशी सुरीच्या साहाय्याने काढून टाकायची आणि ह्याच्या तोंडाकडचा भाग आहे तो कट करून टाकायचा. हे बघा, तोंडाकडचा भाग असा कट करायचा आणि पोटाकडच्या भागाला एक कट द्यायचा, कारण इथं थोडी घाण असते ती आपल्याला सगळी काढून टाकायची असते. तर इथं थोडासा कट द्यायचा आणि इथं सगळी जी घाण आहे ती सगळी काढून टाकायची आहे. तर भाताबरोबर ना या माशाचं सार आहे ना ते खूप छान लागतं. तर शेपटी आहे ती पण कट करून टाकायची आणि याचा इथून एक पंख असतो तो पण कट करून टाकायचा. आता मुंबईकडच्या भागामध्ये याला मोदक मासा म्हणतात. तुमच्याकडे या माशाला काय नाव आहे ना ते कमेंट्समध्ये मात्र मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे बघा, एक मासा मी साफ करून घेतला आणि असेच मी सगळे मासे साफ करून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला काही मिरच्या, सुक्या मिरच्या आहेत त्या भिजत घालायच्या आहेत. त्याच्यामध्ये 4 ते 5 मी काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या आणि 4 ते 5 मी इथं तिखट मिरची घेतलेली आहे. मिरचींची क्वांटिटी तुमच्या तिखटानुसार कमी जास्त ठेवायची आहे. 1 चमचा धणे घेतलेले आहे आणि याच्यामध्ये पाणी घालून हे अर्धा तासासाठी भिजत घालायचं आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळासाठी सुद्धा हे भिजत घालू शकता. आपण कुठलीही मसाल्याची पावडर इथं वापरणार नाही आहोत. तर या मिरचीपासूनच आपण हे सार बनवणार आहोत. तर मासे बघा, मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. चांगले अगदी धुवून घ्यायचे मासे. एक अर्धा तास झाला आहे, मिरच्या मस्त अशा पाण्यामध्ये भिजलेल्या आहेत. तर ही पारंपरिक आहे, जुनी पद्धत आहे मालवणकडच्या साईडमध्ये माशाचं सार करण्याची. तर सगळ्या मिरच्या आणि धणे मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर मी ह्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा कांदा आहे तो उभा चिरून घातलेला आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याची एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. कांदा आणि लसूण मी अगोदरच या मिरच्यांसोबत घातलं आहे, कारण त्याच्यामुळे काय होतं की मिरच्या बारीक व्हायला बरीच मदत होते. अशी मस्त अशी बारीक अशी बघा एकदम पेस्ट याची झालेली आहे. आता याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. तर ओलं खोबरं इथं मी 1 मोठी वाटी वापरलेलं आहे. तुम्हाला जेवढं सार पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं खोबऱ्याची क्वांटिटी ठेवा. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा ह्याची मी बारीक अशी मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. एक भांडं घेतलं, तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये अर्धा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. फोडणीसाठी फार कमी तेल वापरा, जास्त तेल वापरण्याची गरज नाही. अगदी अर्धा चमचा 1 चमचा तेल पुरेसा आहे. आणि कांदा मात्र आपल्याला पूर्णपणे अगदी काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल हा एवढा कसा काय काळपट करून टाकला कांदा, तर असाच काळपट कांदा करायचा, तरच आपल्या साराला चव खूप चांगली येते. तर नक्की अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. सगळं वाटण घातलेलं आहे, सोबत मिक्सरमध्ये पाणी घालून ते पण पाणी घातलेलं आहे. तुम्हाला सार केवढं पातळ पाहिजे त्या प्रमाणात इथं पाणी ॲड करा आणि आता एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पुढचे जिन्नस म्हणजे आमसुलं घालायचे आहेत. 7 ते 8 आमसुलं घातलेली आहेत. मस्त आंबट असं चव येते. चवीप्रमाणे मीठ घातलेलं, इथं मी 2 मीठं वापरलेले आहेत. एक रेग्युलर आपलं नॉर्मल मीठ आहे ते आणि दुसरं खडे मीठ. तर माशाच्या सारामध्ये थोडंसं खडे मीठ घातलं की त्या साराची चव अजून खूप चांगली येते. तर खडे मीठ आवर्जून वापरा आपल्या नॉर्मल मिठासोबत. पुन्हा हे सगळं एकत्र करून घेतलं आणि आता याला मात्र एक चांगली उकळी येऊ द्यायची. आता सगळे जिन्नस घातल्यानंतर लगेच मासे सोडायचे नाहीत. या साराला पहिली आधी उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग याच्यामध्ये मासे सोडायचे आहेत. तर काही तिरफळं घेतली आहेत, म्हणजे 7 ते 8 तिरफळं घेतली आहेत आणि ती मी मिक्सरला थोडीशी अशी ओबडधोबड फिरवून घेतली आणि मी या सारामध्ये ती ॲड करणार आहे. तिरफळं नुसती घालण्यापेक्षा मिक्सरला हलकी फिरवून अशी आतमध्ये सारामध्ये ॲड केली ना तर त्यांचा फ्लेवर सारामध्ये खूप चांगला येतो. पुन्हा सगळं एकत्र केलं आणि आता याला मात्र एक उकळी येऊ दिली मी. तर याला एक उकळी आली की नंतर मग हे साफ केलेले मासे याच्यामध्ये सोडायचे. पण माझं भांडं थोडं लहान पडलं आणि थोडंसं सार आहे ते बाहेर पडलं. असो, मी सगळं साफ करून घेतलं आणि हे बघा याच्यामध्ये मी मासे सोडल्यानंतर पुन्हा हे 5 मिनटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं. याला पुन्हा एक उकळी येऊ द्यायची आणि 5 मिनटामध्ये बघू शकता मस्त असं हे मोदक माशाचं सार इथं तयार झालेलं आहे. भातासोबत हे खूप अप्रतिम लागतं. नक्की करून बघा, करायला एकदम सोपं आहे, चवीला मात्र अप्रतिम. तर बघू शकता भातासोबत हे सार खायला तर खूपच छान लागतं. तर मोदक माशाची पारंपरिक पद्धतीने केलेलं हे सार तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. थँक्यू.